नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2022 याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, मागील आठवड्यामध्ये पोलीस भरतीला स्थगिती देण्यात आली होती. तर त्याचं वेगवेगळे कारणं आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी स्थगिती करण्यात आलेली जी भरती आहे ती पुन्हा चालू होत आहे. तर बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र पोलिसांमध्ये 18,500 रिक्त पदे भरण्यासाठी 9 नोव्हेंबरपासून सुरुवात होईल, कारण त्याच्या मार्गातील सर्व ज्या अडचणी आहेत त्या दूर झालेल्या आहेत, अशी माहिती संजय कुमार, महासंचालक डी.जी. महाराष्ट्र राज्य प्रशिक्षण आणि विशेष दल महाराष्ट्र राज्य यांनी दिलेले आहे. द हितवादीशी संवाद साधताना यांनी माहिती दिली. म्हणजे द हितवादी हा जो न्यूजपेपर आहे त्याच्यामध्ये संवाद साधताना यांनी ही माहिती दिलेली आहे. महाराष्ट्राचे जे महासंचालक आहेत ते संजय कुमार यांनी ही माहिती दिलेली आहे. म्हणजे आपल्यासाठी एक चांगली बाब आहे की 9 नोव्हेंबरपासून ही जी भरती प्रक्रिया आहे ती पुन्हा चालू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या प्रकारे गाफील न राहता अभ्यास करायला चालू करा. तर पुढे काय म्हटलेलं आहे बघा, तर माहिती संकलित केल्यानंतर रिक्त पदांची अधिसूचना, जागांचे आरक्षण, क्रीडापटूचा कोटा आणि इतर घटनात्मक आरक्षणाचे सूचित करणारी वृत्तपत्रात जाहिरात प्रकाशित केली जाईल. म्हणजे प्रत्येक जी ॲड निघते त्याच्यामध्ये वेगवेगळे जे घटक असतात, जसं की आरक्षण असतं, क्रीडापटूच्या कोट्यातील ज्या जागा असतात, किंवा आविष्कारी उमेदवार असतात, पोलीस पाल्यांचे जे उमेदवार असतात, किंवा महिला, अपंग इत्यादी जे घटक असतात, तर यांना आरक्षण असतं. तर त्या आरक्षणाला आपण समांतर आरक्षण असं म्हटलं जातं. तर हे जे समांतर आरक्षण आहे, त्या समांतर आरक्षणानुसार वेगवेगळ्या कॅटेगरीतील जे आरक्षण आहे ते डिस्ट्रीब्यूट होणार आहे, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. सोबतच हे स्थगिती देण्यामागचं एक दुसरं कारण होतं म्हणजे एज लिमिट म्हणजेच एज क्रायटेरिया. तर कोरोनाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची 2 ते 3 वर्षे ही वाया गेलेली आहेत. तर ही जी 2-3 वर्ष वाया गेलेली आहेत, तर याचा तोटा बरेच उमेदवारांना होऊ शकत होता. त्यामुळे अशा उमेदवारांचा विचार या ठिकाणी केलेला आहे. ही एक आपल्यासाठी सकारात्मक बाब आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही स्थगिती देण्यात आलेली होती. तर पुढे काय म्हणतात बघूया. महाराष्ट्र पोलीस दलात हवालदारांच्या भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्याची सुरू असलेली प्रक्रिया थांबवण्याच्या सूचना राज्य सरकारने जारी केल्या होत्या. रिक्त पदे भरण्यासाठी शनिवारी जारी करण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये महाराष्ट्र पोलीस आस्थापनेला प्रशासकीय कारणास्तव भरती प्रक्रिया थांबवण्याचे निर्देश दिले होते. पोलीस भरतीची जाहिरात 1 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार होती. काही अडचणींमुळे शेवटच्या क्षणी ते लक्षात आले आणि म्हणून पोलीस आस्थापनेवर विराम देण्याचा आणि ज्या स्वरूप आहे ते दुरुस्त करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर बघा, यांनी स्पष्टपणे कारण सांगितलेलं आहे की पोलीस भरती का स्थगित करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे, तर जी ही मुंबई पोलीस आयुक्तालय आहे याच्यामध्ये जवळजवळ 6,500 जागा आहेत. आपल्याला माहीत आहे टोटल ज्या पदसंख्या आहे ते 18K प्लस आहेत, म्हणजे 18,000 प्लस आहेत. आणि याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलचे जे व्हॅकन्सी आहे ते 15,000 प्लस आहे. तर हे आपल्याला माहीत आहेत. आणि या 15,000 प्लसमध्ये सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ 6,500 इतक्या व्हॅकन्सी या फक्त आणि फक्त मुंबई विभागासाठी किंवा मुंबई अधीक्षक कार्यालय जे आहे त्याच्यासाठी आहेत. तर याच्यामध्ये पुढे काय सांगितलेलं आहे, नागपूर शहर पोलिसांना सुमारे 400 इतकी कॉन्स्टेबल मिळतील. आणि पुढे कुमार म्हणाले की जी ही भरती आहे प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नवीन भरती झालेल्यांना महाराष्ट्र पोलिसांच्या प्रशिक्षण संस्थांमध्ये 9 महिन्यांच्या कालावधीसाठी प्रशिक्षण दिले जाईल. म्हणजे ही जी भरती प्रक्रिया एकूणच विचार करायचा झाल्यास जे समांतर आरक्षणचं जे डिस्ट्रीब्युशन होतं, जसं की पोलीस पाल्य असतील, अपंग उमेदवार असतील, त्याच्यानंतर महिला, खेळाडू आणि इतर जे घटक असतील त्यांचं जे डिस्ट्रीब्युशन करायचं होतं त्यासाठी, आणि जी उमेदवारांना वयामध्ये सवलत देण्यात येणार होती त्यासाठी हा स्थगितीचा जी मागच्या आठवड्यामध्ये आलता. तर पुन्हा ही परीक्षा आहे ती येणाऱ्या 9 नोव्हेंबरपासून चालू होणार आहे, असे महाराष्ट्राचे डी.जी. संजय कुमार यांनी सांगितलेले आहे. तर बघूया आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेलच ही भरती प्रक्रिया कधी चालू होईल. तरी पण मला असं वाटतं की ज्याप्रमाणे डी.जी. म्हणाले त्याप्रमाणे ही भरती प्रक्रिया येणाऱ्या 9 नोव्हेंबरपासून निश्चितपणे होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे काय सांगितलेलं आहे, तर ही जी भरती प्रक्रिया आहे याच्यामध्ये मुंबई शहरासाठी लेखी परीक्षा जी आहे ती प्रथम घेतली जाईल आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी एकाच दिवशी नंतर परीक्षा घेण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली. म्हणजे काय,
तर मुंबई शहरामध्ये भरपूर व्हॅकन्सी आहेत, जवळजवळ 6500 इतक्या व्हॅकन्सी आहेत आणि ह्या व्हॅकन्सी जास्त असल्यामुळे या ठिकाणी त्यांना असं वाटेल की अर्ज या ठिकाणी जास्त येतील, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा मुंबई शहराची परीक्षा घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर उरलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या परीक्षा घेण्यात येतील. तर याचा अर्थ असा नाही की सर्वात प्रथम परीक्षा लेखी होतील आणि त्याच्यानंतर फिजिकल होईल, याचा अर्थ असं नाही. पहिल्यांदा फिजिकलच होईल, परंतु जेव्हा लेखी परीक्षा होईल तेव्हा मुंबईची जी लेखी परीक्षा आहे ती सर्वात प्रथम होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबतच आपला हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पोलीस भरतीच्या ज्या नवीन अपडेट आहेत त्या माहीत होतील. आणि सोबत दिलेली जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रोजगाराची संधी घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.